मी आज बिना तेलाची भाजी बनवते आहे, आलू मटर म्हणजेच ऑइल. ते बघा, हे बटाटा आहे, हे उकडून आहे ना, साल काढून कापून सोलून आहे ना, हे 1.5 कप घेतलं आहे. हे आलू मटर आहे, हे पण वाफेने शिजवून घेतलं आहे, 1 कप आहे. हे अद्रक लसूणची पेस्ट आहे. हे 2 मिरची आहे, हिरवी मिरची, ती पण पेस्ट बनवून म्हणजे अशी बारीक करून जरा चेचून घेतली आहे. त्याच्यासाठी हे टोमॅटो घेतले आहेत 2, म्हणजे 1 कप टोमॅटो आहे. त्यासाठी अर्धा चमचा आहे ना जिरा आहे. ही साखर अर्धा चमचा आहे. हे मीठ आहे चवीपुरतं. हा मसाला आहे, तिखट मसाला, म्हणजे मी घरात बनवलेला आहे. पण तुम्ही लाल मिरची पावडर घेतली ना तर तुम्ही गरम मसाला वापरा. हा अर्धा कप आहे ना, म्हणजे अर्धी वाटी कांदा आहे, म्हणजे 1 कांदा घेतला होता मी मोठा, तो म्हणजे अर्धी वाटी कांदा. हे हळद आहे आणि ही कोथिंबीर आहे, म्हणजे ती भाजी झाल्यावर आहे ना, ही कोथिंबीर वरून अशी पेरण्यासाठी आहे. हे पाणी आहे, हे बटाटा आणि वाटाणे शिजवून घेतले ना त्याचंही पाणी आहे. हे पाणी आहे ना फेकायचं नाही, कारण आपल्याला तर बाहेरचं दुसरं पाणी वापरायचं नाही. तर हे भाजीचं स्टॉक पाणी आहे ना, हेच वापरायचं आहे. गॅस पेटवला आहे आणि आता भांडं ठेवलं आहे. गॅस फास्ट केला आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना, मी हे जिरं टाकते. हे 1 चमचा जिरं आहे. गॅस जरा कमी करते, भांडं तापलं आहे. तर जिरं भाजलं आहे. आता मी त्याच्यामध्ये हा कांदा घेतला आहे ना अर्धी वाटी, तो हा कांदा टाकते. म्हणजे हे कसं तेल नाही टाकायचं आहे त्याच्यामध्ये, ते बिना तेलाचं सगळं करायचं आहे. हे कसं कांदा म्हणजे थोडा लाल होईपर्यंत आहे ना असं हलवतच राहायचा. हलवायचं आपण ठेवलं ना थांबलं की ते जिरं आहे ना ते करपून जाईल, म्हणून हे कांदा भाजेपर्यंत हलवतच राहायचं आहे. त्याच्यामध्ये तेल नाही आहे ना, म्हणून आपण कसं हे हलवतच राहायचं गॅस बारीक करून. आता त्याच्यामध्ये आहे ना, मी मिरची आहे ना, मिरची आणि अद्रक लसूण हे आता त्याच्यामध्ये टाकते. हे सगळं टाकत आहे ना हलवतच राहायचं, म्हणजे आपला हात कसा असं चालूच पाहिजे. आता थोडा आहे ना गॅस थोडा फास्ट करते, म्हणजे जरा कांदा वगैरे आहे ना तो चांगला भाजला पाहिजे ना, म्हणून. हा कांदा कसा असा सिंगल झाला पाहिजे, तो चिरून घेतलाय, बारीक फोडी करून नाही घेतलाय. हे असं चांगलं भाजलं ना, मग आता त्याच्यामध्ये टोमॅटो टाकते. गॅस कसा बारीकच ठेवायचा, हलवत राहायचं. आता पण त्याच्यामध्ये आहे ना हळद टाकायची थोडीशी, अशी हळद टाकायची. हे लाल तिखट आहे मसाला, हा जो छोटा चम्मच आहे ना, म्हणून असा 1 चमचा असा टाकते. नाही चहाचा चम्मच लाल असला ना मग तो अर्धा टाकायचा. आणि त्याच्यामध्ये आहे ना मी साखर टाकते. हा साखर 1 चमचा, म्हणजे लहान चमचा आहे ना म्हणून. आता हे सर्व झालंय, एकत्र शिजलंय पण चांगलं. आता त्याच्यामध्ये हे बटाटे टाकते. त्याच्यामध्ये हे वाटाणे टाकते. हे कसं 2 मिनिटात जरा हलवते, म्हणजे ते सर्व लागेल ना त्याला मसाला. आता जरा गॅस फास्ट करते मी. आता त्याच्यामध्ये आहे ना हे आता पाणी टाकते. हे जे बटाटे शिजलेलं पाणी आहे ना, हे आता त्याच्यामध्ये वापरायचं. आता त्याच्यामध्ये पाणी टाकलंय. आता मीठ टाकते.
मीठ कसं आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं चवीपुरतं टाकायचं. भाजीला कलर पण छान आलाय बघा. बिना तेलाची भाजी मस्त झाली आहे. आता घालून आहे ना चांगलं ढवळून आता थोडं जरा घट्ट होईपर्यंत जरा शिजू द्यायचं. भाजी बघा छान झाली आहे आणि मस्त सुकली आहे. पण अशी सुकवायची चांगली भाजी, म्हणजे तेल नाही ना म्हणून. छान झाली आहे भाजी. आता मी गॅस बंद करते, तुम्हाला काढून दाखवते बिना तेलाची भाजी. भाजी मस्त तयार झालेली आहे बिना तेलाची आलू मटरची भाजी. आता काढून ठेवली आहे. आता मी त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकते. आलू मटरची भाजी बिना तेलाची एकदम मस्त तयार झालेली आहे. छान आहे. तुम्ही पण करा आणि मला फोटो पाठवा.